बहुप्रतीक्षित मान्सून महाराष्ट्राच्या वेशीवर दाखल झालाय। मोसमी वाऱ्याची गोव्यापर्यंत मजल मारलेली आहे। 48 तासांमध्ये मान्सून तळ कोकणामध्ये डेरे दाखल होणार आहे। 11 जूनला मुंबईमध्ये सुखसरी बरसणार आहेत। गुरुवारी केरळमध्ये दाखल झालेल्या मोसमी वाऱ्यांनी काल गोव्याच्या पणजीपर्यंत मजल मारली आहे। पुढील 48 तासात मान्सून गोव्याचा संपूर्ण भाग व्यापून तळ कोकणामध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय। तर 11 जूनपासून मुंबईमध्ये पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे। दरम्यान आज कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे। तर मान्सून संदर्भातली ही महत्त्वाची बातमी आहे। 11 जूनपासून मुंबईमध्ये पावसाच्या सरी बरसतील। मान्सून महाराष्ट्राच्या वेशीवर आलेला आहे। गोव्याचा भाग व्यापून आता अवघ्या काही तासांमध्ये हा मान्सून तळ कोकणामध्ये दाखल होणार आहे।